नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 4. श्रीकृष्ण म्हणे अविनाशी हा योग बोलिलो रविते. रविने मनुते सांगितला तो मनुने इक्ष्वाकुते. परंपरेने असा जाणिला अनेक राजर्षींनी. परी लोपला पुढे इथे बहुकाळ लोटला म्हणुनी. की ते प्राणी जन्म पावुनी केवळ विषयासक्त. मूढ जाहले म्हणुनी विसरले आत्मबोध निभ्रांत. विवेक नाही न देखिली ही वैराग्याची शिव. सर्वतोपरी मोहात साबुडूनी गेला जीव. पसरे साचा अज्ञानाचा इथे गाढ अंधार. पहा संप्रती कर्मयोग हा लोपुनी गेला पार. तोची पुरातन योग तुझसा कथिला पार्थाज. भक्त तसा तू सखाही माझा आणि थोर हे गुज. रणघाही ही तरी क्षणभरी तीही टाकुनी मागे. मजसी आधी अज्ञान तुझे दूर करावे लागे. असे परिसुनी पार्थ विस्मये पुसे द्वारकाधिपते. कल्पारंभी कसा वर्णिला तुची योग हारविते. की पूर्वीचा जन्म रवीचा तुझा तरी सांप्रतचा. म्हणूनी कृष्णा मज होईना निर्णय तव करणीचा. अनेक माझे तसे तुझेही जन्म होऊनी गेले. ते मी जाणे सर्व हरी म्हणे न तू जाणसी अपुले. स्मरे जन्मते सर्व हि येथे ईशत्वे वावरुनी. परी अर्जुना तुझ स्मरणना जीवत्व दशा म्हणुनी. अजविकारी जगत प्रभुतरी निज प्रकृती वेढून. माया योगे जगी संभवे जणू रूपा येऊन. न मोडिता ती स्वतंत्रता निज धनंजया निसंगी. अमूर्त सुनी पहा अवतरे जगात कार्या लागी. ज्या ज्या काली इथे भूतली होते धर्मग्लानी. अधर्म पसरे तदा अवतरे सगुण रूप घेवोनी. साधु जना ते संरक्षाया दुष्टा दूर कराया. जन्म तो जगी मी युगायुगी धर्म पुन्हा स्थापाया. पापनाशुनी जना दाखवी धर्म आणखी नीती. संता हाती आत्मसुखाची गुढी उभारी जगती. आणि साधकां करवी डंका झडवी वैराग्याचा. विवेक दीपा उजळूनी सोपा करी मार्ग मुक्तीचा. करुणी अकर्ता असे तत्वता जन्मुनी अजन्मा. जगदुद्धरणास्तव मी नामी होतो असुनी अनामा. ह्या परी माझे जन्म कर्म हे दिव्य तत्वता जाणे. तो मज पावे तया स्वभावे पुन्हा न जन्मा येणे. तपोबळे जे निर्मळ झाले जाणुनी आहे ज्ञान. काम क्रोधापासून सुटले निर्भयता लाहून. मदाश्रये जे संतत माते भजले तन्मय चित्ते.
संत असे ते बहुत पावते, झाले मद्रूपाते. तू ही अर्जुना आत्मज्ञाना, होऊनी अधिकारी. निज कर्म करी नित्य रंगुनी, मद्रूपी अविकारी. भजती माते नर जे जैसे, मीही तसाची तयाते. सकळ सर्वथा पार्था माझ्या, अनुसरती मार्गाते. कसेही भजले नचवा भजले, तरी तया आधार. मीची एकला असे उमजला, तो होतो भवपार. परी अविवेकी अजाण एकी, अनेकत्व कल्पून. मज सर्वज्ञा परमात्म्या ते, सर्वथैव विसरून. मानुनी नाना देवता गणा, विधिपूर्वक जे यजिती. तया जगी ह्या त्वरित पांचिली, कर्मफळे ती मिळती. परितया ते देते घेते, आणिक नाही कोणी. जशी भावना तशी अर्जुना, फळे पावती प्राणी. नाशिवंत ती सुखे तयांची, की क्षण भंगुर भोग. जाणुनी माते योग बळे तू, अक्षय सुखते भोग. असे जाणते अलिप्त चित्ते, स्वकर्म जे आचरिती. जाणतया ते निश्चित होते, मद्रूपाची प्राप्ती. ती गुणकर्मे विभागुनी मी, वर्ण निर्मिले चारी. करी सर्व हे तरी तू पाहे, अकर्ताची अविकारी. ज्या जीवाचा स्वभाव जैसा, तसा तयाचा वर्ण. मुळात एकची परिगुण भेदे, चतुर्विध असे जाण. यथावर्ण जे विहित कर्म ते, तया दिले नेमून. लोकसंग्रहास्तव सांगितले, तुझ हे विशद करून. कर्म मात्र ते नशिवे माते, कर्मफली न च्यास. जाणे जो मज असा तयासी, नच कर्माचे फास. तत्व जाणुनी मुमुक्षुनिहि, पहा पूर्वकालीन. कर्मद्वारा मोक्ष साधिला, निर्मळ चित्त करून. तरी जसे ते करीत आले, कर्मे पूर्वापार. तू ही तशी ती करी अर्जुना, जाणुनी हे साचार. कर्म कोणते की अकर्मते, कशासी केव्हा म्हणती. इथे तत्वता निर्णय करिता, जाणते ही गोंधळती. कर्म तत्वते कथितो तू ते, ऐक चित्त देऊन. जाणिताची जे पार्था सहजे, सुटशील अशुभातून. कसे स्वभावे कर्म से ते, विकर्म ते ही कवण. जाणुनी घ्यावे अकर्म ते ही, की कुर्म गती गहन. तरी कर्म ते सहज संभवे, जेणे विश्वाकार. वर्ण विशेषे विहित कर्म ते, विकर्म शास्त्राधार. अकर्म म्हणता कर्म शून्यता, नती पहा साचार. ब्रह्मार्पण जे कर्म सकलते, अकर्म हा निर्धार. नर जो कर्मी अकर्म पाहे, आणि अकर्मी कर्म. सर्व कर्म कृतज्ञाता जाणे, तो योगाचे वर्म.
जो साक्षीत्वे करुणी कर्मे स्वये वेगळा राहे, तोची ज्ञाता सहजे कर्मी अकर्मत्व ते पाहे. न चालता रवी दिसे चालता आकाशाच्या खोपी, तेवी अकर्त्या आत्म्या ते जो पाहे कर्मारोपी. नसे अपि जयाची सकलही कर्म करिता, मी करता हे करी नशिवे संकल्प असा चित्ता. ज्ञानाग्नीने अशी जयाची कर्मे जळुनी जाती, सुजाण नरते त्या पुरुषाते पंडित ऐसे म्हणती. त्यजी फलाशा निराश्रय असा असे नित्य संतृप्त, कर्मे करिता तरी अकर्ता तोची जाण निभ्रांत. त्यजी परिग्रह सर्व संयमी निरीच्छ निज संतोषी, करो शरीरे सुख कर्मे तो तरी न होतो दोषी. आणि मिळे ते गोड मानितो जो निर्मत्सर झाला, सुख दुःखादी द्वंद्वे तीना स्पर्शू शकती ज्याला. मिळो यश तसे न मिळो तेथे असे सदा समभावे, जरी आचरे कर्म सकल तो कर्म बंधनच पावे. कर्म बंध निर्मुक्त साजो स्थिर परमात्म ज्ञानी, संग सोडुनी कर्म आचरे यज्ञोपासन म्हणुनी. तरी तयाचे सकल कर्म ते ब्रह्मी होते लीन, की अवतरले मनुष्य वेशे ब्रह्मचिते परिपूर्ण. अग्नि ब्रह्मस्तृक स्त्रुवादिजे अर्पण तेहि ब्रह्म, हवन द्रव्य ब्रह्मचि यजिता ब्रह्म सकल ही कर्म. असे स्वभावे समत्व भावे कर्म ब्रह्मची होता, तया ते गती ब्रह्मा परती नसे अन्यथा पार्था. दुसरे कोणी योगी जनते दैव यज्ञ आचरिती, अग्निद्रादिक देव देवता पूजन भावे करीती. आणि अन्य ते ब्रह्माग्नीते प्रदीप्त करुनी तेथे, सोहम भावे पहा जाळीती कोणी जीव दशेते. सर्व इंद्रिये तशी होमिती कुणी संयमाग्नीत, ते आवरिती प्रत्याहारे इंद्रिय वृत्ती त्वरित. शब्दादिक ते विषय होमिती कुणी इंद्रिया अग्नीत, विधिपूर्वक ते विषय इंद्रिया देती सावध चित्त. आत्मसंयमन योगाग्नी कुणी ज्ञाने करुनी दीप्त, ती प्राणे इंद्रिय कर्म सर्वही पहा होमिती त्यात. योगे कोणी तसे जपतपे द्रव्यार्पुनी कोणी, कोणी ज्ञाने यजितीची यती व्रते प्रखर राखोनी. प्राण अपानी पहा होमिती तसा अपान प्राणी, प्राणापान भ्रमण रोधुनी प्राणायामी कोणी. नियताहारी कुणी होमिती प्राणचितो प्राणांत, असे यज्ञविद सर्वही होती यज्ञे पाप विमुक्त. असो सकळ हे याज्ञिक पाहे मोक्ष कामना चित्ती,
धरुनी अविद्या जात जळूनी राहे जे यज्ञांती समत्म भावे जिथे संपते यजिता यज्ञ विधान अनादि सिद्ध स्वभाव शुद्ध द्वैत विरहित ज्ञान तेची सेविता अमृत पावती म्हणूनी शाश्वत ब्रह्म ब्रह्मनिष्ठ ते ह्यास्तव होते ब्रह्मार्पण तत्कर्म परिजन्मुनी संयमनाग्नी न सेविती अविवेकी श्रेयतया ते न च ह्या लोकी मग कोठुनी परलोकी असे यज्ञ हे अनेक पाहे माया ब्रह्मी होती कर्म जसा जाणुनी पावशील तू मुक्ती द्रव्य यज्ञ जो त्याहुनी बरवा ज्ञान यज्ञ कल्याणी सर्व कर्म ते समाप्त होते पार्थात्मज्ञानी स्वये विसरती विषय संगती जिथे इंद्रिये सर्व मन हारपते जिथे संपते बुद्धीची ही धाव प्रवृत्ती झाली लुळी पांगळी तळा ठरला विवेकासवे वैराग्याचा पांग सर्वथा फिटला बोल थांबती जिथे पावती सर्व साधने तृप्ती न पाहताही सहजे होई आप आपणा भेटी तेची पांडवा करुनी सेवा संता लागी पुसावे विनम्र भावे तरी स्वभावे सांगतील तुझ बरवे संत विवेकी सत्प्रदीपकी चिद्रत्नाची खाण शांती सुखाची ब्रह्मरसाची मूर्ती ओतिली जाण ते स्वानुभवी वैराग्य रवी प्रसन्न होऊनी पूर्ण सच्शिष्या ते कृपा कटाक्षे देती आत्मज्ञान ज्ञान पावता संकल्पातुनी सुटेल सहजे चित्त म्हणून भारता पुन्हा नैसा गुंतशील मोहात ज्ञाने येणे संपूर्णपणे पाहशील आत्म्यात भूत मात्र ते आणि मागुते तसेची मद्रुपात अखिल पातकी जनात जरी तू थोर पातकी अससी ज्ञान रूप ही नाव घेऊनी पाप सकल ते तरसी प्रदीप्त अग्नी जसा जाळुनी टाकी काष्ठे पूर्ण ज्ञानाग्नी तसा भस्मसात करी सर्व ही कर्मे जाण ज्ञानासमते नचेची दुसरे पवित्र की ह्या जगती यथा काल ते अंतरी स्वये योगी जन अनुभविती ब्रह्मनिष्ठ तो ज्ञान पावतो तत्पर संयमशील परम शांती मगती मिळवाया तया न लागे वेळ नसे जयाची श्रद्धा ब्रह्मी जो मंदमती मूढ स्वहित न चकळे जया नौकले मायेचे हे गूढ विवेकासवे वैराग्याशी पुरे जयाचे वैर जये आपुली सर्व इंद्रिये सदा सोडिली स्वैर आस्था ज्ञानी नुरे गुंतुनी गेला संदेहात पाहात याचा नाश सर्वथा होतो हातो हात
तरी स्वभावे तो नर पावे इह परलोकी क्लेश तया हिताचा शांती सुखाचा लाभे ना लवलेश योग साधुनी कर्म करिता त्यजी फलाशा बंध आत्मज्ञाने टाकी छेदुनी जो संशय संबंध संपूर्णपणे अहम जयाचे निजस्वरूपी विरमे काय बांधिती तया नराती श्वेतवाहना कर्मे तरी अविद्याजन्य संशया तू निजांतरातून ह्या ज्ञानाच्या खडगलतेने समूळ उच्छेदून अखंड योग स्थित होऊनी निज कर्तव्या पाहे पार्था समरी शस्त्र घे करी उठ अतालवला हे अखंड योग स्थित होऊनी निज कर्तव्या पाहे पार्था समरी शस्त्र घे करी उठ अतालवला हे ज्यात सांगितला ज्ञान कर्म संन्यास योग तो येथे भावार्थ गीतेचा चतुर्ध्याय संपतो. हरये नमः हरये नमः हरये नमः.